पिझ्झा चाललेला आहे आणि बनवणारे आहेत आमच्या सुपुत्री वैभवी राजेश गुराम. आता याच्यात बघू काय आहे ते आतमध्ये. वाव, छोटुकला मुटुकलो पिझो, आवशीचो फटकीचो वाकेचो पिझो. आता पिझो बनतलो आम्ही खातलो. हे बघा आमची पिझो बनवणारी माणसा हात दाखवतात आणि हे करून ठेवलेलो कचरो जो आवश्यक साफ करूच लागतो नंतर म्हणता परत बनव. आता नाही, आम्ही अशाच असो, आम्ही रियालिटी वरती काम करतो, लोकांसारखे नाही उगाच बोडे बुटे बाटा दाखवतो. जर घरात असा आता असा कचरो तर कचरो. हे बघा कसं करून ठेवले, मिरची कापून ठेवल्यानी आणि पिझो तयार होता. बघा परत एकदा. वाव, मालवणी पिझो फटकीचो वाको. हे बघा हिल्यात परत रडतात. मालवणी पिझो मेकर. वाव, खाल्ला चिरपकलो वाका फक्त. वाव, तयार झालेलो वाटता. हा वा वाव. आता त्याच्यावरती माका वाटता खोबरा किस्तस तसा बटर किस्तलेत आणि अशी रागाने माका मार करतात. बघा हे बघा, इकडे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. आता आम्ही पिझो खातलो, नंतर भेटू थोड्या वेळाने. कट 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 करतात जबरदस्ती. यो मालवणी पिझ्झो आता आम्ही खातो. चिटुकलो मिटुकलो त्याचा तुकडो. एक नंबर झालो असा. चॅडवानी भारी बनवलेला मालवणी पिझ्झो. चला बाय, पुढच्या ब्लॉग मध्ये भेटूया आपण.